नमस्कार. प्रतिभा फिरोदियाज किचनमध्ये मी धीरज फिरोदिया आपले खूप खूप स्वागत करीत आहे. आपल्या आहारात प्रमुख घटक म्हणून मानला जाणारा एक पदार्थ तो म्हणजे नाचणी. या नाचणीचे भरपूर पदार्थ आपल्याकडे बनवले जातात. त्यामध्ये खास करून लहान बाळांसाठी नाचणीचं पेज करून पाजलं जातं. त्यामागचा उद्देश असा की त्याच्यामध्ये कॅल्शियम असतं, त्यासाठी नाचणी त्या बाळाच्या सेवनात आधीमध्ये आणली जाते. याच नाचणीचे आपण थंडीमध्ये लाडू बनवतो. त्याचबरोबर आपण नाचणीची काही ठिकाणी भाकरी खायची पद्धत आहे, काही ठिकाणी नाचणीचे इडलीसुद्धा केली जाते, काही ठिकाणी नाचणीचे डोसासुद्धा बनवला जातो. गर्भवती महिलेला कॅल्शियमची जास्त जरूरत असल्यामुळे तिच्या आहारामध्ये पण नाचणीचा उपयोग केला जातो. या नाचणीचे पदार्थ बनवण्यासाठी बऱ्याच ठिकाणी त्या नाचणीचं सत्व आपल्याला उपयोगात आणलं जातं. तर ते सत्व बनायची एक पारंपरिक पद्धत आहे. तर ती पद्धत कशी आहे ते आता आपल्याला प्रतिभा काकू दाखवणार आहेत. चला तर मग पाहूयात नाचणीचं सत्व कसं बनवायचं ते. नाचणीचे सत्व बनवण्यासाठी मी ही 2 किलो नाचणी घेतलेली आहे. नाचणीमध्ये कचरा फार असतो, त्यामुळे ती स्वच्छ करून घेणं आणि धुवून घेणं आपल्याला फार गरजेचं असतं. तर आता ही नाचणी मी एका पातेल्यात घेतलेली आहे व आता ही मी 2-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. अशी हाताने ढवळून घ्यायची, म्हणजे त्यामधली रेती वगैरे असते, कचरा वगैरे असतो, तो सगळा वरती येतो. आपण जशी जशी ही नाचणी धुत जाऊ तसं तो कचरा वर येतो आणि आपण ती नाचणी अजून स्वच्छ होत जाते. ही नाचणी जोपर्यंत खराब पाणी निघते तोपर्यंत आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. ही नाचणी आता आपल्याला पाण्यातनं बाहेर काढायची, तेव्हा अशा हाताने गोल गोल फिरवत नाचणी काढून घ्यायची. म्हणजे जी थोडे खडे वगैरे राहिलेले असतात ते खाली राहतात आणि आपली नाचणी आपण बाहेर आल्हादपणे काढू शकतो. तेच पाणी टाकून मी नाचणीसारखी 2-4 वेळा अशी या पद्धतीने धुवून घेत आहे. म्हणजे बारीक बारीक रेती मागे राहते आणि नाचणी पुढे हातावर येते आपल्या. ही नाचणी मी आत्ता सकाळी पाण्यामध्ये भिजवत आहे आणि रात्री हिला पाण्यातून बाहेर काढणार आहे. जर तुम्ही हिला रात्री भिजवणार असेल तर रात्रभर भिजू द्यायची आणि सकाळी पाण्यातून उपसून काढायची. नाचणी बुडेल एवढं पाणी आपल्याला त्यामध्ये ठेवायचं आहे. आता सकाळी भिजवलेली नाचणी रात्र झाली आहे. आता मी त्यामधलं पाणी काढून घेत आहे. आता मी एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये बारीक छिद्राची चाळणी ठेवलेली आहे, त्यावर एक कपडा घातलेला आहे. तुमच्याकडे जर सुती कपडा असेल तर उत्तमच. मी आता हा एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि त्यामध्ये ही नाचणी बांधून ठेवणार आहे. असं या प्रकारे नाचणीतलं अतिरिक्त पाणी निघून जातं व ही नाचणी आपल्याला एकदम घट्ट बांधून ठेवायची, त्यामुळे आपल्या नाचणीला चांगले मोड येतील. या पद्धतीने थोडासा पिळा मारून याला व्यवस्थित गाठ मारून घेतली म्हणजे ती घट्ट बांधली जाते. ही नाचणी अशी घट्ट बांधून त्यावर झाकण ठेवून रात्रभर आपल्याला मोड येण्यासाठी ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता या नाचणीला छानपैकी मोड आलेले आहेत. हे पहा, नाचणीला छानपैकी मोड आलेले आहेत. नाचणीला असेच मोड आलेले पाहिजेत. आता घरातच एका सुती साडीवर मी ही नाचणी फॅनखाली सुकून घेणार आहे. हे आपल्याला उन्हामध्ये वाळवायची नाही आहे. ही नाचणी आता छानपैकी वाळलेली आहे. 2 ते 3 दिवस या नाचणी वाळायला लागतात. चांगली कडकडीत ही नाचणी वाळवून घ्यायची आहे. आता ही एकदम कडकडीत वाळलेली नाचणी मी गिरणीतून दळून आणणार आहे. ही नाचणी मी आता दळून आणलेली आहे. आता हे नाचणीचं पीठ आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. नाचणीचं वरचं कवर काढणं अतिशय आवश्यक आहे, म्हणून हे आता वस्त्रगाळ आपण करून घेणार आहोत. आता एक ताट घ्या, एखादं बाऊल घ्या किंवा स्टीलचं भांडं घ्या, तुम्हाला जे पकडता येईल हातामध्ये व्यवस्थित. ब्लाऊज पीस घेऊन तो हाताने घट्ट पकडायचा किंवा बांधायचा. बांधून घेतलं तरी काही हरकत नाही आहे. आणि थोडं थोडं पीठ घेऊन ते अशा पद्धतीने हळूहळू आपलं हे पीठ असं व्यवस्थित वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. तुम्ही हे मोठ्या पातेल्यामध्ये सुद्धा एखादा सुती कपडा बांधून हे नाचणीचं पीठ वस्त्रगाळ करून घेऊ शकता. मी खाली ते पीठ सांडू नये म्हणून मी खाली एक ताट घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता की मी असा हात गोल फिरवत फिरवत हे पीठ सगळं फिरवून घेत आहे आणि त्याचं वरचं जे फोलपट आहे ते वरती राहत आहे. कॉटनचा कपडा घेताल तर तो पातळ घ्या, म्हणजे तुमचं ती नाचणीचं पीठ त्यापासून गाळलं गेलं पाहिजे.
आता आपलं हे नाचणीचं सत्व वस्त्रगाळ करून झालेलं आहे. यालाच नाचणीचं सत्व म्हणतात. हे जे वरचे टरपलं निघालेले आहेत ते आपल्याला वापरात घ्यायची नाही आहे. हे जे पीठ खाली तयार झालेलं आहे ते आपल्याला वापरात घ्यायचं आहे. तर आपण खूप दिवस पण हे पीठ दळून ठेवायचं नाही आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये पण हे पीठ भरून ठेवू शकता किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही याचे पदार्थ बनवू शकता. लहान बाळाला याची पेज तयार करून देऊ शकता. ती पेजही कशी बनवायची ते मी तुम्हाला लवकर दाखवणार आहे. या नाचणीच्या पिठाच्या आपण जेव्हा भाकरी बनवतो किंवा नाचणीचे पापड बनवतो तेव्हा हे वस्त्रगाळ करण्याची गरज नाही आहे. वस्त्रगाळ न करता तसंच वापरात घ्यायचं आहे. तर मला आशा आहे हे नाचणीचं सत्व कसं बनवायचं हे पद्धत तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. आपण माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन बटन दाबा म्हणजे माझी नवीन येणारी रेसिपी तुम्हाला लवकर समजेल. आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.